स्वयं प्रकाशु तूते बोलाविया देवा कैसा पैकू तुझे माया शक्तीचा डोळे राखू लागला ब्रह्मादिका प्रमाणाचा बंबाळ दिवा न देखे वेदांचा मांदी मेळावा आगमा नाही रिगावा तुझा स्वरूपी मनोनी साधन नाही ऐसे जेने तुझे ज्ञान रत्न दिसे तू जाणविशी कृपावशे तैच जाणिजे तू जाणविशी कृपावशे तैच जाणिजे सर्वज्ञ श्री चक्रधर हे प्रभु आनंद दाता ज्ञान हमको दीजिए हे प्रभु सदाचारी बने हे प्रभो आनंद दाता ज्ञान हमको दीजिए सारे दुर्गुणों को दूर हमसे कीजिए शीघ्र सारे हे प्रभो आनंद दाता ज्ञान हमको दीजिए ब्रह्मचारी धर्म रक्षक वीर व्रत धारी बने हैं ब्रह्मचारी हे प्रभो आनंद दाता ज्ञान हमको दीजिए श्री गोपाल कृष्ण महाराज दंडवत हो अनंत ब्रह्मांडाचा नायक या जगाचा जग उद्धार करता जग पालन करता साधन दाता तुम्हा आम्हा सर्वांचा रक्षण करता पंचावतार मुख्य करून साधनदात्याच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. ज्या गुरुमौलीने मज घडविले ज्ञानप्रेमाचे डोस पाजले ते मम गुरुवर्य परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय महानुभव आश्रम शिक्षण संस्था वामवरी आचार्य प्रवर मामाजी मामाजीच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम करून आज आपण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या असीम कृपा प्रसादाने आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या असीम कृपा प्रसादाने या ठिकाणी
माझ्या समवेत असलेल्या आदरणीय पूजनीय तपस्विनी शालंताई फाटे आणि आदरणीय श्रद्धेय लोणारकर दादा, आपण सर्वजण ज्ञानपिपासू भाविक भक्तगण हो। जीवनामध्ये ज्ञानाशिवाय पवित्र काहीच नाही। ज्ञान हीच एक पवित्र वस्तू आहे आणि म्हणून गोपाळकृष्ण महाराज सुद्धा गीतेमध्ये म्हणतात की नही ज्ञानेन सदृशं पवित्र मिह विद्यते। जगामध्ये जर काही पवित्र असलं त्याच्या पलीकडे कुठली गोष्ट पवित्र नाहीच ते पवित्रपण म्हणजे ज्ञान आहे। म्हणून परब्रह्म परमेश्वर साधनदाता या सृष्टीमध्ये आल्यानंतर या जीवाला सर्वज्ञांनी प्रथम ज्ञान द्यायचं ठरवलं। कारण हा समाज कसा होता, तर हा समाज अज्ञानी होता, हा समाज अंधश्रद्धेच्या बळी गेलेला होता, हा समाज नानाविध देवतांची भक्ती करणारा होता। मग या नानाविध देवतेच्या भक्तीमुळे या जीवाचा उद्धार होणे अशक्य होते। आणि परमेश्वराला या जीवाची दया आहे, परमेश्वर या जीवावर मया करतात, कृपा करतात आणि करुणा करतात आणि या चार गुणांमुळे आज परमेश्वर आपल्याकडे पाहत आहेत। फक्त आपल्याला त्या परमेश्वराच्या ज्ञानाला, ज्ञानगुणाला, त्या परमेश्वराच्या प्रेमाला आपल्याला फक्त पात्र व्हायचंय आणि हे पात्र होण्यासाठी आपला प्रयत्न, आपलं सातत्य नेहमी असावं लागतं आणि अशा प्रयत्नामध्ये, अशा सातत्यामध्ये आपण सर्वजण येणाऱ्या प्रत्येक साधनवंताकडून आपल्यामध्ये असलेली जी ज्ञानपिपासा आहे ही ज्ञानपिपासा जागृत करून घेऊन कुठेतरी आपल्याला त्या सातक पक्षासारखं काही ना काहीतरी प्राप्त व्हावं असे आपण सर्वजण ज्ञानपिपासू वासनिक सद्भक्त हो। आपल्या सर्वांना दंडवत प्रणाम करून आजपर्यंत आपण प्रत्येक साधनवंताकडून लीळा चिंतन, सूत्रपाठ, टीका, प्रसाद सेवा, मूर्तिज्ञान, नामाचे 10 ठाय असं प्रत्येक एक एक प्रकरण तुम्ही समजून घेत आलेले आहात आणि म्हणून परमेश्वराच्या सन्निधानामध्ये अनेक भक्त येऊन गेलेले आहेत, अनेक भक्त येऊन गेलेले आहेत। या अनेक भक्तापैकी आपल्याला बाईसा माता प्रेमी भक्त आहेत, माधवा भक्त प्रेमी भक्त आहेत, एक दोन प्रेमी भक्त असून बाकीचे वेदवंत, बोधवंत, दर्शनीय आणि अनुसरणे असा प्रकार आहे। त्यापैकी आज आपण या सत्संगामध्ये एका भक्ताचं चिंतन करणार आहोत, त्या भक्तांच्या लीळेचं चिंतन करणार आहोत। कारण प्रवचन म्हटलं की तिथं प्रमाण द्यावं लागतं, मग ते अन्नराहाटीचं प्रमाण आणावं लागतं आणि त्याच्यातून परमेश्वराचा सिद्धांत काय आहे हे सांगावं लागतं। आणि सत्संग असा असतो की इथं ब्रह्मविद्येच्या व्यतिरिक्त बोलण्याची गरजच नाही। आणि मला असं वाटतं की तुम्हाला इकडचं बाकीचं प्रकरण सांगण्यापेक्षा, इकडं तिकडं भरकटण्यापेक्षा, नको त्या गोष्टीमध्ये वेळ घालण्यापेक्षा खऱ्या अर्थाने ब्रह्मविद्या माऊली, सत्संग याला म्हणतात की ब्रह्मविद्येच्या व्यतिरिक्त न बोलणे। जे काही बोलायचं आहे हे ब्रह्मविद्येवरच बोलायचं आहे, कारण हे जे ज्ञान आहे हे परब्रह्म परमेश्वराने दिलेलं ज्ञान, या ज्ञानाला आपण हा जन्म जरी दिला तरी ते ज्ञान आपल्याला पूर्ण होणार नाही एवढी ब्रह्मविद्या माऊली मोठी आहे। अरे मग आपल्याला इकडं तिकडं जाण्याची गरज काय आहे? आपण दृष्टांताला जन्म देण्याचा विचार केला नाही देऊ शकत आपण, आपण सूत्रपटाला जन्म देण्याचा विचार केला नाही देऊ शकत आपण। एक एक सूत्र अभ्यासण्यासाठी आपण 3-3, 4-4 दिवस जरी प्रयत्न केला तरी ते सूत्रामध्ये आपण उतरू शकत नाहीत एवढी मोठी ब्रह्मविद्या माऊली आहे। म्हणून इकडं तिकडं जाण्याची नामधारकाला गरज नाही, म्हणून प्रवचनामध्ये इकडं तिकडं जावं लागतं, बरोबर आहे? आणि मला असं वाटतं की इकडं तिकडं जाण्यापेक्षा एका भक्ताच्या लीळेचं चिंतन आपण करूया। आणि तो भक्त असा आहे की आमचे आऊसा माता आहेत,
डॉक्टर साहेबांनी आऊसा मातांच्या लिळेंचं चिंतन केलेलं आहे, त्यांनी ऐकलेलं आहे आऊसा, माझी रेकॉर्डिंग त्यांना आलेली आहे. पण एक चरित्रामध्ये एक पात्र असं आहे आऊसासारखं पात्र, आणि ही जी आऊसा आहे ही या विभागातली आहे, खान्देश विभागात. तुम्ही मला सांगा, आमच्याकडे आल्यामुळे आमचीच भक्त घेतला का? बरोबर का? तसं काही नाही, पण मला आऊसा खूप आवडते. आणि ह्या आऊसा या मला वाटतं नंदुरबार जिल्ह्यामध्ये येतात, ठाणेर का धुळे जिल्ह्यात येत, नंदुरबार जिल्ह्यात, धुळे येत, हा पण जिल्हा धुळे येतो. बरोबर. आणि या ठाणेर गावची ही आऊसा वदनश्री चक्रधर स्वामी की जय. अशी ही भक्त आऊसा, ही वेदवंत आऊसा इथं गाव धुळे जिल्ह्यामध्ये असलेलं ठाणेर, या ठाणेरच्या ह्या आऊसा माता आहेत. ह्या आऊसा मातेचा परिचय असा आहे की त्यांचं लग्न झाल्यानंतर त्या सासरी गेल्या, आणि सासरी गेल्यानंतर काही दिवसातच त्यांच्या पतीचं निधन झालं. एक मुलगा होता यांना घरी, आणि या आपला घर प्रपंच करत असताना वैधव्य प्राप्त झालं, बालवैधव्य तरी सुद्धा प्रपंचाचा गाडगा चालवत असताना कोणीतरी दारामध्ये भिक्षेला आलं, आणि घरामध्ये असलेलं धान्य आपल्या त्या टोपलीमध्ये घेऊन देण्यासाठी बाहेर जातात. तेवढ्यामध्ये त्यांचा मुलगा आईला आवाज देतो, अगं आई काय करतीस तू, हे तू जर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक या जोगी महात्म्यांना जर असं घरातलं जर धान्य तू वाटत राहिलीस तर आपण जगायचं कस. आऊसा माता थोडीशी स्वाभिमानी होती, तिने मुलाचं हे वाक्य ऐकलं आणि तिच्या काळजाला ते वाक्य भिडलं, आणि ती क्षणात विचार करती, मी कमवलेलं माझ्या शेतातलं, मी जर दान करायला जर मला अधिकार नसेल, माझा स्वतःचा मुलगा जर मला माझ्या क्रियेमध्ये आड येत असेल, तर या घरामध्ये राहण्यात काही अर्थ नाही आहे. आजची आई असती तर काय म्हटली असती, काय हितक्ष आहे माझ्या पोरात, प्रपंचाचं किती हित करतोय. असंच पाहिजे की मी ज्याची अपेक्षा करते तसा माझा मुलगा जन्माला आला. आऊसा माता या विचाराच्या नव्हत्या, त्यांनी क्षणात विचार केला आणि त्याच क्षणी घर सोडलं. आणि मग सर्वज्ञ स्वामी आहेत हा त्यावेळेस तपास केला नव्हता. मग एका मंदिरामध्ये गेल्या आणि मंदिरात मध्ये जाऊन तिथं त्या उपवास व्रतवैकल्य ध्यानधारणा अशा प्रकारे त्या करू लागल्या. आणि करत असताना एक दिवस यांना नाथपंथाचा उपदेश घेतला आणि यांना स्वप्न पडलं. ज्या मंदिरामध्ये या धरणाला बसल्या होत्या त्या देवतेने यांना स्वप्न पाडलं की तुम्ही गंगा तीराला जा, तुम्हाला परीस भेटेल. स्वप्न पडलं होतं झोपेमध्ये, पण विचार मात्र जागेपणी करावा लागतो. आपल्याला स्वप्न पडतात पण आपण त्याचा जागेपणी विचार करत नाही, पडलं असेल स्वप्न असं म्हणतो. आणि काही माणसं सतत स्वप्नातच असतात, म्हणजे ते उठलं की सांगतात स्वप्न पडलं. एवढं कसं स्वप्न पडू शकतं, अखेर रात्र स्वप्नात घालवतात की काय काय माहिती. आणि मग चिंतनी गेलं, बाबा आपल्या एका काव्यामध्ये म्हणतात की जागेपणी आम्हाला कवडी कधी मिळेना, जागेपणी आम्हाला कवडी कधी मिळेना, तुझं स्वप्न लाभला तो परीस पाहिला ग, तुझं स्वप्न लाभला तो परीस पाहिला. जीवनामध्ये या अज्ञानी जीवाला, या अंधश्रद्धेने बरबटलेल्या जीवाला खऱ्या अर्थाने परीस भेटण्याची गरज आहे. आपण कधी कधी परीसाच्या जवळ जातो आणि फक्त कागद आडवा असतो. तुमच्या घरामध्ये परीस आहे, पेटीमध्ये ठेवलेला आहे, पेटी ही लोखंडाची आहे. आता त्या लोखंडाला त्या परीसाचा स्पर्श झाला, ती पेटी सोन्याची होणार आहे, पण तुम्ही त्या परीसाला काय केलंय?
एका कपड्यामध्ये गुंडाळून एका पेटीमध्ये झाकून ठेवलेलं आहे. फक्त त्या कागदाचा आणि त्या पेटीचा स्पर्श होत नाही, म्हणून लोखंडाची पेटी सोन्याची होत नाही. आपलंही असंच आहे. आपल्या जवळ ज्ञानी आहेत, आपल्या जवळ अधिकरण आहेत, आपल्या जवळ देव आहे, पण कुठेतरी पडदा आडवा आलेला आहे, म्हणून आपल्या जीवनाचं सोनं व्हायचं राहिलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या सन्निधानात आऊसा माता कशा गेल्या पहा. आऊसे दिये नाथपंतीची दर्शनीये. चरित्रकार म्हणतात की आऊसा ही नाथपंताची आणि सर्व नाथपंताची असलेली ही उपदेश असलेली ही आऊसा माता. ती निंबाची विंध्यासनीची धरणे बैसली होती. तिथं ते थाळनेर गावाच्या जवळ असलेल्या निंबागाव या निंबा गावाला विंध्यवासिनी नावाच्या देवतेच्या मंदिरामध्ये ही माता दर्शन त्या धरणाला बसली. धरणाला बसली म्हणजे आता धरण वेगळं धरतात बरं का, तुम्हाला माहित असेल. हो, कोणाच्या अंगामध्ये काही भूतबाधा असला की मग तो काढण्यासाठी काय करावं लागतं, धरणं धरावं लागतं. मी असं भेटतं बघायला, स्थानावर गेलो आपण, स्थानापाशी गेलं की स्थानापाशी काही लोक असे पट्टे लावलेले असतात. मी त्यांना विचारलं तुम्ही काय करता इथं, आम्ही धरणाला बसलेलो. म्हणजे देवापाशी धरणं धरून बसल्यानंतर असलेला जे काही ग्रह भूत बाधा आहे तो निघून जाण्यासाठी धरणाला बसतात. आऊस असं असं काही नव्हतं. हा, तिथं धरणाला बसलेलं वेगळं कारण होतं. तिथं आपल्याला काहीतरी सिद्धी प्राप्त करण्यासाठी परमेश्वराची आराधना करणे, मग ती देवतेची आराधना करत होते. मग ती विंघासनी स्वप्न दाखविले. त्या देवतेने तिला स्वप्न दाखवलं. तू गंगा तीरासी जाय मग तेथ तुझ परी सुसिदेर. अहो, तू गंगा तीराला जा, तुला काय होणार आहे, परीस भेटणार आहे. विचार करा, आपण म्हणतो की देवता जीवाचं भलं करत नाहीत, करतात का त्या, नाही. त्या तर जीवाला कधी कधी माझ्याकडे येशील किंवा कधी कधी नरकाला जाशील याची अपेक्षा करत असतात. देवता जीवाला मोक्ष देऊ शकत नाहीत, देवता जीवाला प्राप्ती देऊ शकत नाहीत. पण देवतेनी एका जीवाला रस्ता दाखवला आणि महानुभव पंथाची दर्शनी असलेली आऊसाला खऱ्या अर्थाने जर कोणी रस्ता दाखवला असेल तर ते एका देवतेने दाखवलेला. खूप मोठ्या आऊसा मातेतला जीवनाचा प्रसंग आहे हा, की देवता सुद्धा परमेश्वराचा रस्ता दाखवतीये. देवता असं कधी होत नाही, पण ही एक थोर अधिकाराची एक भाग्यवंत असलेली आऊसा देवतेने स्वप्न पाडलं आणि कुठे जायला सांगितलं, म्हणजे गंगा तीराला जा. मी ह्या लीळा वाचन करत असताना विचार केला की एका देवतेने आऊसा मातेला गंगातीराला जायला सांगितलंय आणि आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सुद्धा या साधकाला कुठं राहायला सांगतात, गंगातीराला जायला. याचं कारण काय, मी इकडे काय देव नाही का, इकडे साधक नाही ना, इथे पण आहे चतुर्विध साधन, स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक, मग गंगातीरालाच का जावं. कधी आपण या गोष्टीचा विचार केला, देवाने आपल्याला गंगातीराला का, महाराष्ट्री तर सांगितलं पण गंगातीराला करायचंय का, जायचं गंगातीरामध्ये आहे काय असं. आऊसाला सर्वज्ञांनी इथंच भेट द्यायला पाहिजे होती, गंगातीराकडे यायला का सांगितलं, इकडे नाही भेटत देव. अजून विचार करा या गोष्टीचा की देवाने त्या विंध्यवासिनी देवतेने आऊसा मातेला गंगातीराला का पाठवलं, विचार करण्यासारखं आहे. आणि मग तेथ तुझं परिसुशी देलं, जा तिथं त्या गंगातीराला, तुला परिस भेटणार आहे. तुझा जे जीवन आहे या जीवनाला त्या परिसाचा स्पर्श होऊन तुझं जीवन सोन्याचं होणार आहे. मग तैसेची ती निघाली. तिला वाटलं की हे स्वप्न खरं आहे का हे बघावं. आणि मग आऊसा माता उठल्या, सकाळीच निघालेल्या आहेत. कुठे आता गंगातीरा निघायचंय, धुळे जिल्ह्यातून गंगातीराचा प्रवास करायचा आहे आणि हे स्वप्न खरं आहे का हे बघायचं आहे. आपल्याला स्वप्न पडतात पण आपल्या स्वार्थाचे पडतात. हो, आपल्याला स्वप्न असे पडतात की जिथं फक्त आपल्या 3 दिवसाच्या आत भलं होईल का एवढं स्वप्न पडतं. अख्ख्या जीवनाच्या सिद्धांत भलं करण्याचं स्वप्न फक्त आऊसा मातेला पडलं, आपल्याला असे स्वप्न पडत नाही. आणि मग आपण विचार करतो की हे स्वप्न पडलं मग कुणी दादा येतात, कुणी बाबा येतात, कुणी आई येतात, आपण त्यांना ते स्वप्न सांगतो,
मग त्या परीने तो आपण त्याचा तर्क लावत चलतो. औसा मातेचं स्वप्न एवढं सुंदर स्वप्न आहे. आता त्या स्वप्नाचा विचार खरा आहे का नाही बघण्यासाठी औसा निघालेल्या आहेत. ती हिंडते हिंडते गंगा तीरा काऊळ गावाशी आली. आणि मग परिभ्रमण करत करत मुक्काम दर मुक्काम करत करत औसा कुठे पोहोचल्यात तर गंगा तीराला असलेलं काऊळ गाव. आज हे काऊळ गाव पैठणला असलेल्या मोठ्या नदीच्या धरणाच्या पात्रामध्ये हे काऊळ गाव गेलेलं आहे. आज आपल्यासाठी हे गाव नाही, जसं जोगेश्वरीचे स्थान गेले आपल्यासाठी नमस्करणीय आपल्याला राहिले नाही. आपला अभागी आपण की जिथं परमेश्वराचे पवित्र स्थान जिथं मनोधर्म आहे सर्वज्ञांचा खडकुल आणि जोगेश्वरी सारख्या ठिकाणी ते स्थान आपल्याला आज नमस्करायला राहिले नाही. त्या काऊळ गावला औसा पोहोचला. तेथ उदयाची गोरक्षू फोकरीला कुंभाराची शाळेची पात्र बिढार ठेविले. आणि हिला मात्र प्राणायाम करण्याचे प्रकार येत होते. हिला पवन उजाई भाट उजाई हा जो काही प्राणायामाचा योग अभ्यास असतो याचं ज्ञान औसाला होतं. मग सकाळीच उठली गोरक्ष म्हणून भिक्षा मागितली फोकरला तो गोरक्ष आणि त्या कुंभाराच्या आळीला तिथं असलेली आपला जो काही पात्र होतं जे काही बिढार होतं हे बिढार तिथं ठेवलं. डांगुरा तेथ राखण ठेविला. स्वतःच्या जीवनाचं भलं नाही केलं तर स्वतः सोबत एक कुत्रा घेऊन आलेले होते. एवढा भाग्यवान आहे हा डांगरेश. या डांगरेशाला कुमारी बाल्यावस्थेत असलेली ही औसा मुळात वय कमी दिसायला सुंदर आणि अशा एकट्या स्त्रीला या समाजामध्ये जगणं कठीण जातं मंडळी. सहजासहजी समाज अशा स्त्रीला जगू देत नाही. आणि मग या आपल्या स्त्रीत्वाला कुठेही कलंक लागला नाही पाहिजे. आपलं स्त्रीत्व आपण टिकवून ठेवण्यासाठी औसा मात्र डांगरेश पाळला होता. की माझा जो डांगरेश आहे माझ्याकडे कुणी नजर जरी वर करून बघितलं तरी डांगरेश त्याच्यावरती तुटून पडत होता एवढं तिने त्या डांगरेशाला शिकून ठेवलं होतं. आणि डांगरेश तिथं राखण ठेवला आणि आता औसा माता एक आपण गंगेची या घाटा हातपाय धुवावया आली. आणि गंगेवरती त्या गोदावरीच्या पात्रामध्ये हातपाय धुण्यासाठी औसा आलेले आहेत. एक पाव धुतला एकू धुवावा होता. एकच पाय धुतला दुसरा पाय धुवायचा मात्र बाकी आहे धुतलाच नाही अजून. तव ब्राह्मणू एकू धान्य मागोनी जोगेश्वरी कडून आला. तेवढ्यामध्ये एक ब्राह्मण जोगेश्वरी वरून काऊळ गावला आला होता. तो घाटी भेटला. आणि तिथे घाट असं कशाला म्हणतात तर हा गंगेच्या पात्राला चढ आणि उतार असतो. मग जिथे उतार असतो तो उतार चढून वर जायचं असतं आपल्याला तो घाट. आणि त्या घाटापाशी त्या ब्राह्मणाची आणि औसा माताची भेट झाली. तेने म्हणितले हाय तुम्ही काही श्री चांगदेव रावळा गोसावी यांची. आणि त्या ब्राह्मणाने विचारलं आई तुम्ही चांगदेव रावळ गोसावी यांच्या आहात का श्री चक्रधर स्वामींच्या आहेत का. तर तिच्यावरती असलेला वेशभूषा अशी दिसत होती की ही सर्वज्ञ स्वामींची शिष्या यांची संन्यासिनी आहे की काय असं बघितल्यानंतर वाटलं. तेही म्हणितले आणि मग औसा माता धुळ्या जिल्ह्यातल्या त्यांचं बोलणं तुम्हाला सांगायची गरज नाही. मग ते म्हणे हाय रे श्री चांगदेव राऊळ गोसावी कवन रे. कोण रे म्हणे कसले श्री चक्रधर स्वामी कुठे येते. तेने म्हणितले आई ते तुम्ही नेना. ब्राह्मण म्हणतात की आई तुम्हाला माहित नाही श्री चक्रधर स्वामी राऊळ. तेने म्हणितले ना रे बाने नो रे मला माहित नाही म्हणे कोण आहे ते. मग तेही गोसावी यांचे गुण विशेष सांगितले. आणि मग त्या ठिकाणी त्या ब्राह्मणाने आमच्या सर्वज्ञांच्या ठिकाणी असलेले गुणविशेष सांगितले. चंपे गौर अरक्त सुप्रसन्न कृपावलोचन सुरेखा वंकटा भवया डावी भवेवरी कांदी उंच कपोल लंब कर्ण विशाल नेत्र अजान भाऊ असलेला तो सर्वज्ञ. बस सर्वज्ञांचं गुणवर्णन ऐकलं आणि ऐकत्या क्षणीच औसा त्या शब्दाला वेदली. आणि असा सुंदर देव बघण्यासाठी आता एक पाय धुवायचा राहून ठेव गेलेला आहे आणि आता लगेच निघाले. आणि औसाची आवडी उपन्नली. मग तेने म्हणितले हाय रे
ते कौनी ठाई असती, परत विचारलं प्रेमाने बोलत नव्हत्या बर का, प्रेमाची भाषा आऊसा मातेकडे नाहीये. म्हणे हाय रे म्हणे कुठे येते सांग मले मला. मग आणि तिने म्हणितले नाही ते जोगेश्वरीशी असते. म्हणे आई आहेत ना. म्हणे कुठ. म्हणे जोगेश्वरीला आहे. असं म्हटल्या बरोबर मग तरी तुम्ही गोसाव्यांची आदर्शना जा. तिने म्हणितले जोगेश्वरी ते कवनी रेवा. मग ती जोगेश्वरीच कुठ आहे. परत प्रश्न विचारला. तेने म्हणितले नाही पहिलं वृक्ष दिसत असती ते. म्हणे पलीकडे जे झाड दिसतात ना उंच उंच, ते उंच झाड म्हणजे जोगेश्वरी आहे. तीही म्हणितले तरी कवनी वाटा जाई जे. मी अरे रस्ता सांग ना बाबा. म्हणे नुसतं जोगेश्वरी सांगतो, रस्ता कोणी सांगायचा. तिच्या या आवाजाने पुढचा माणूस थंड होत होता, निम्मा घाबरून जायचा. मग असं म्हटल्याबरोबर त्याने रस्ता दाखवून दिला आणि तैसीची ती निघाली. आता उसा माता निघाल्यात सर्वज्ञांच्या भेटीला. ती जोगेश्वरीची आली दारवंठा उमाईसा भेटली. सांगितल्याप्रमाणे जोगेश्वरीला आल्या आणि त्या दरवाज्यामध्ये आमच्या आचार्यांची बहीण कोण उमाईसा. सख्खी बहीण आहे का मावस बहीण आहे का चुलत बहीण आहे. सख्खी बहीण आहे. अभ्यास झालेला आहे तुमचा. मग तया ते पुसले हाय रे पुरुषासी कैसा अवसरू असे रे. प्रश्न विचारला औसा मातेने. म्हणे हाय रे आतमध्ये असलेल्या पुरुषाशी अवसरू कैसा असे रे. म्हणे म्हणजे आपण जेव्हा एखाद्या संत पुरुषाच्या भेटीला जातो तेव्हा त्या पुरुषाची भेट घेण्यासाठी आपण डायरेक्ट एंट्री करू शकत नसतो. आजही तसंच आहे. करता येते का आपल्याला? नाही. आता तुम्ही पहा, तुम्हाला मोठ्या मोठ्या आश्रमामध्ये तुम्ही जाता, तिथल्या अधिकरणाला भेटण्यासाठी आपण लगेच नाही जाऊ शकत. आपल्याला विचारावं लागतं की आम्ही बाबांची भेट घेऊ शकतो का, आता बाबा झोपलेले आहेत का, बाबा येणाऱ्या जाण्याशी बोलतायत का, निरोपण चालू आहे का, घोग चालू आहे का, पोथी चालू आहे का, हे सर्व पाहून आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं. ही मात्र ही आऊसा सुद्धा एवढी हुशार आहे बर का. तुम्ही म्हणसान की अशी बोलणारी आहे पण तिच्यामध्ये हे पण गुण आहेत. आणि तिने विचारलं, फक्त विचारणं वेगळ्या पद्धतीचं आहे, बोलणं वेगळ्या पद्धतीचं आहे. विचारती फक्त काय, हाय रे पुरुषाशी अवसरू कैसा असे रे, काय करतायत मध्ये बसलेले पुरुष. तीही म्हणितले आरोगणा होती असे. उमाईसाने सांगितलं सर्वज्ञ स्वामींना आरोगणा होत आहे. अशी आरोगणा चालू असताना आपण पुरुषाच्या भेटीला जायचं नाही. आजही आपल्यासाठी लीळाचरित्रातलं लीळाचिंतन करत असताना एक एक गोष्ट आपल्याला शिकायला भेटते. इथलं एक एक वाक्य आपल्यासाठी स्मरणीय आहे. त्याचं कारणच असं आहे की लीळाचरित्र आपल्याला घडवतं. लीळाचरित्र आपल्याला नसुद्ध ज्ञान देत नाही. आपण चालावं कसं, बोलावं कसं, उठावं कसं, आपला व्यवहार कसा असावा याचं जर यथार्थ ज्ञान कसं असेल तर ते लीळाचरित्रामध्ये आहे. तुम्ही विचार करा, आता औसाचा हा आपण आदर्श घेऊ शकतो की जेव्हा एखाद्या अधिकरणाचा आरोगणाचं जेवण चालू आहे आणि तशा वेळेस आपण त्यांच्या भेटीला जायला नाही पाहिजे. ही औसाची लीळा आपण आदर्श घेऊ शकतो या लीळेचा. आणि मग आरोगणा होती असे तैसीची जोगेश्वरी ईशान्ये कोणटा रवणीवरी बैसली. बाहेर दरवाजाच्या बाहेर असलेला तो रवण त्याला म्हणतात. तिथं आता आपल्या या चालू भाषेमध्ये जर बोलायचं असेल तर काय बरं, ओटा किंवा तुमच्या इथं काहीतरी वेगळं म्हणतात. ओट्याच्या कोपऱ्यावर बसली. आणि तेही म्हणे तराने नशी गोष्टी करू लागली. बरं बसलीच बसली गप्प बसावं आता नाही. तिथला जो जोगेश्वरीचा पुजारी होता त्या पुजाऱ्यासोबत गप्पा मारत बसल्या. ते देखोनी या उमाईसी म्हणितले. हे पाहून उमाईसा म्हणतात जोगिनी कैसी बर चरबट. म्हणे काय जोगिन आहे म्हणे. ते जोगी लोकांचं असंच असतं म्हणे. काय चरबट बाई आहे म्हणे. चरबट म्हणजे जास्त बडबड करणे. येसी गोसावी दर्शन होय तरी निके. अशा सर्वट बाईला सर्वज्ञांनी दर्शन दिलं तर बरं होईल, नाही तर अवघडच आहे. तो गोसावी आरोगणा झाली. तोपर्यंत स्वामींना आरोगणा झाली.
गुळा झाला विडा झाला बाईची फुडगी ओळगविली या गोसावी मागिली दक्षिणेली पट्टी शाळेची विजय केले. मात्र सर्वज्ञांची आरोगना झाली आणि सर्वज्ञ स्वामी आता पट्टी शाळेमध्ये विढे करू लागले. म्हणजे लीळा चरित्रामध्ये सर्वज्ञांनी आपल्याला आरोग्य सुद्धा शिकवले. जेवल्यानंतर आपण लगेच झोपलं नाही पाहिजे, त्यासाठी शतपावली केली पाहिजे. हे सर्वज्ञांनी 800 वर्षापूर्वी चरित्रात सांगून ठेवलेलं आहे. लीळा चरित्रात आरोग्य सुद्धा आलेलं आहे. सर्वज्ञ उसा मातेला चुकवून मागच्या पट्टी शाळेमध्ये वेढे मारत होते. मग गोसावी पट्टी शाळेमध्ये खांबेसी टेकोणी उभे असते आणि त्या पट्टी शाळेच्या असलेला खांबा त्या खांब्याला टेकून आमचे सर्वज्ञ उभे होते. बाई सेवड्या करून देत असती तवा उसे दोही देवळा माझा ऋणी गोसावी आते पाहत असते. आता जोगेश्वरीचं मंदिर आपण पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे आपण त्या स्थानाचं चिंतन करू शकत नाही. पण एक कल्पना आपण करू शकतो की दोन मंदिर आहेत, एका मंदिरात आमचे सर्वज्ञ आहेत आणि दोन्ही देवळाच्या मधून ती जी पट्टी शाळा आहे ती पट्टी शाळे आणि आऊसा तिला पट्टी शाळेमध्ये वेढे मारत असलेले सर्वज्ञ इकडून तिकडे दिसत होते आणि सर्वज्ञांना आऊसा माता दोन्ही देवळाच्या मधून पट्टी शाळेमध्ये फिरत असताना बघत होत्या. मग सर्वज्ञ म्हणितले आऊआ देवी काही पाहिजत असी जे. सर्वज्ञांचा पहिला प्रश्न आऊसा मातेला आहे, काय आहे? आऊआ देवी काय पाहताय तुम्ही? किती आनंदाने किती प्रेमाने ज्याला जसं बोलावं त्या भाषेमध्ये आमचे सर्वज्ञ बोलत होते. माईमबट्ट आल्यानंतर विद्वानाची भाषा आहे. तिथं नाही म्हटले माईमबट्टो काही पाहिजत असी जे, तिथं माहिती आहे सर्वज्ञ, तिथं कृपादृष्टीची भाषा कळतीय, तिथं श्रीकराची भाषा कळती, तिथं श्रीनेत्राची भाषा आहे. इथं बोलत असताना सर्वज्ञ आमचे पंडिताच्या भाषेमध्ये विद्वानाच्या भाषेमध्ये बोलतात. तुम्ही विचार करा ना की तुम्ही पूजा अवसरामध्ये चिंतन करता आणि बाईसा सर्वज्ञांना विचारतात की देवा सकाळी उठल्यानंतर तुम्ही काय चिंतन करता, कोणाला आठवता? त्यावेळेस आमचे स्वामी काय म्हटले? बरोबर. बाईसा मातेला आमचे सर्वज्ञ म्हणतात ही श्री प्रभूची थाप चिंते. आता हाच प्रश्न आमच्या महादाईसाने विचारला, जीजी आम्ही गोसावी आहे ते चिंतो, गोसावी काही चिंते ते? आता सर्वज्ञ मात्र आता श्री प्रभूची थाप चिंती नाही म्हटले, आता आमचे स्वामी काय म्हणतात? हे सगळं जीवाचे चिंते. आता सांगायला पाहिजे होतं ना, दोन वेळेस स्वामी वेगवेगळं का बरं बोललं? मग सगळं जीवाचं चिंतन हा विषय महादाईसाला कळत होता आणि श्रीप्रभूची थाप चिंती ही प्रेमियाची भाषा फक्त बाईसा मातेला समजत होती. जसं तसं सर्वज्ञ बोलत होते. इथे सुद्धा असंच होतं, आऊसा मातेला सर्वज्ञ विचारतात काही पाहिजत असते आऊआ देवी, तुम्ही काय पाहताय? तीही म्हणितले जी जी पुरुष पाहिजत आहाती. म्हणे पुरुषाला पाहते मी. एवढं बोलून नाही थांबल्या. एक निरक्षर असलेली, एक अदराणी असलेली, घरादाराचा त्याग करून निघालेली, देवतेचं व्रत वैकल्य करणारी, भिक्षा मागून खाणारी आऊसा सर्वज्ञांना एवढं बोलून थांबली नाही. काय म्हणतात त्या पुढं? पृथ्वी पर्यटन जिया पुरुषा लागी केले तिया पुरुषा ते पाहिजत असी जे स्वामी जगन्नाथा. काय म्हटली ती? पहिल्याच भेटीमध्ये सर्वज्ञांना स्वामी जगन्नाथा म्हणून आवाज देणार जर कोण असेल तर ती फक्त आऊसा माता आहे. पहिल्याच भेटीत देवाला ओळखलंय, पहिल्याच भेटीत. असं कोणीच नाही लीळा चरित्रामध्ये. देवाला आमच्या सांगावं लागलं, त्यांना घडवावं लागलं. आऊसा मातेच्या पहिल्याच भेटीत आऊसा माताला सर्वज्ञांना आऊसा माता म्हणतात की हा कोण आहे? हा स्वामी जगन्नाथ आहे. लीळा चरित्रामध्ये सर्वज्ञांना स्वामी जगन्नाथा म्हणून आवाज कोणी दिला असेल तो फक्त आऊसा मातेने दिलेला आहे. आपल्याला इथून मागच्या भक्तांना माहित नव्हतं का हा जगाचा जगन्नाथ आहे म्हणून, पण आवाज दिला नाही. ही आवाज देण्याची ताकद, आमच्या आवाज देण्याची भक्ती आऊसा मातेमध्ये आहे. आणि देवाला आवाज दिला काय म्हणतात त्या? की हे प्रभू
पृथ्वी पर्यटन काय केलेलं आहे आतापर्यंत? पृथ्वीचं पर्यटन केलं धुळ्यापासून गंगा तीरापर्यंत, याही अगोदर आपण पर्यटनच करत आलो ना. कृतयुगात होतो, त्रेतायुगात आलो, त्रेतायुगात होतो तिथंही जमलं नाही आपलं, द्वापर युगात आलो तिथंही जमलं नाही आपलं, आता कलियुगात आलो. आता जमतं की नाही काय माहिती, हे परमेश्वराला माहिती. कारण कोणाला थर्मामीटर लावता थोडीच येते आपल्याला, नाही लावू शकत आपण, तपासू शकत ना हा किती गुणाचा आहे तो. आणि त्या ठिकाणी औसा माता म्हणतात की पृथ्वी पर्यटन केले. हे प्रभू, मी अनंत सृष्टीमध्ये अनंत युगामध्ये पृथ्वी पर्यटन करत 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 आलेली आहे, पण कोणासाठी केलेलं आहे? ज्या पुरुषालाही, ज्या पुरुषासाठी मी फिरत होते, ज्या पुरुषाला मी शोधत होते, जो पुरुष माझ्या जीवनाचं सोनं करणार आहे, जो पुरुष माझ्यासाठी परीस म्हणून थांबलेला आहे, जोगेश्वरीला जणू आमचे सर्वज्ञ औसाची वाटच बघण्यासाठी गेले होते. थांबले होते ते सर्वज्ञ की थाळनेर वरून औसा माता कधी येतात आणि औसा मातेला मी कधी भेटतो. देवभक्ताची वाट पाहतात मंडळी, पण भक्त तितक्या गुणाचा असावा लागतो, भक्त तितक्या ओल्या गुणाचा असावा लागतो, आणि भक्ताने सुद्धा देवाला शोधलं पाहिजे. पाहिजे का नाही? तुम्ही विचार करा. द्वापर युगामध्ये आमची द्रौपदी आहे, ही द्रौपदी भगवंताची धर्म बहीण आहे. या द्रौपदीमध्ये एवढी ताकद होती मंडळी की तिने आवाज दिला की भगवंत कुठेही असे तरी धावत येत होते. असा कोणता प्रसंग आहे का तुम्ही विचार करा श्रीकृष्ण चरित्रामध्ये की द्रौपदी भगवंताच्या घरी गेली. पहा, विचार करा तुम्ही, गेली का कधी द्रौपदी भगवंताच्या घरी? कधीच नाही, असं कधीच घडलेलं नाही. द्रौपदीने आवाज द्यायचा आणि कुठेही असले भगवंत तरी द्रौपदीसाठी आरोगणा करीत असे तरी ताट बाजूला करायची आणि द्रौपदीकडे येत होती. ही भक्ताची ताकद आहे, हे भक्ताचं सामर्थ्य आहे की देवाला ओढून आणावं लागतं. देव आपल्या हकेला आवाज देण्यासाठी औसा मातेसारखी ताकद लागते. हे प्रभू, मी पृथ्वी पर्यटन करत आले होते कोणासाठी? ज्या पुरुषासाठी. तो पुरुष मला आता भेटलेला आहे. कुठे आहे तो? गंगा तीराला. आणि त्या पुरुषाला पाहिजत असी जे पाहते मी कोण? स्वामी जगन्नाथ. तू तर माझा स्वामी म्हणजे माझा मालक आहेस, आणि तू माझाच मालक नसून या जगाचा जगनियंत आहे, तू जगन्नाथ आहेस. बस देवा, मला आता काही लागतच नाही माझ्या जीवनामध्ये. सर्वज्ञे म्हणितले आयसे या येऊन पाहिज तू. आता स्वामी म्हणतात औसाला, औ एवढ्या दुरून पाहताय तुम्ही आम्हाला? भगवंत पाहायचंय ना तुम्हाला? भगवंताच्या जवळ या. जवळ आल्यानंतर तो देव तुम्हाला दिसेल ना, तो ईश्वर, तो साधनदाता, तो परब्रह्म परमेश्वर. असा दुरून काय बघतात? जवळ या, जवळ येऊन बसा, बघा. आणि ती साऊ मी आली शिक्षा केली सर्वज्ञे म्हणितले बाई यासी आसन घाला. आता जवळ आल्या, सर्वज्ञांना नमस्कार केला, आणि नमस्कार करून प्रथम भेटीमध्ये सर्वज्ञांना नमस्कार करून आमचे स्वामी औसा मातेला बाईसाला सांगतात, बाई यांना बसायला द्या. काय पात्रता आहे हो, काय पात्रता आहे. बाईसा मातेला सर्वज्ञाने एक प्रेमी भक्त एका वेदवंत भक्ताला बसण्यासाठी आसन टाकतो, एवढी थोरवी आहे, एवढी थोरवी आहे. पहिल्याच भेटीमध्ये आणि आसन घातले, बसायला टाकलं. सर्वज्ञे म्हणितले आव्वा देवी बैसो आवडेल तरी बैसा. म्हणे बसू आवडत असेल तर बसा. मग बैसली, मग बसल्या. गोसाव्या ते पाहत असती. आणि त्या सर्वज्ञ स्वामींची श्रीमूर्ती आपल्या डोळ्यामध्ये साठवण्याचा औसा माता प्रयत्न करू लागल्या, बघू लागल्या की मला पडलेलं स्वप्न. अहो, तू गंगा तीराशी जाय, तुझं परीसू लाभेल. खरंच हा पुरुष माझ्यासाठी परीस असेल का? कारण तिला स्वामी जगन्नाथ हे सर्वज्ञ आहेत, हे स्वामीची चक्रधर आहेत याची जाणीव नव्हती, याचं ज्ञान नव्हतं. प्रथम भेटीमध्ये देव कळतो का आपल्याला? नाही समजत ना. प्रथम भेटीमध्ये आपण आपल्या घरातली सोबत घेऊन ती तरी घरी घेऊन येतो का? तिचं पण सगळं पाहावं लागतं ना, बायोडेटा ती व्यवस्थित आहे का नाही म्हणून.
तिला लगेच आपण घेऊन नाही येत ना. आम्ही सर्वज्ञांना प्रथम भेटीमध्ये ओळखायचं कसं? पण सर्वज्ञांना प्रथम भेटीमध्ये आऊसा मातेने ओळखलंय. विचार करते ती, बाकीचं नाही माहिती की हा देव आहे हे नाही माहिती, पण हा पुरुष माझ्या जीवनाचं भलं करणार एवढं नक्की तिला कळणार. या संताच्या दर्शनामध्ये एक ताकद आहे आणि ही ताकद नक्कीच माझ्यामध्ये जी दुःख आहे, दुःखाने भरभरलेली होती ना मुलाकनी जी तिला घरामध्ये आई तू असं करू नको हा स्वाभिमान तिचा जागृत होता आणि या स्वाभिमानाला हा देव कुठेतरी मला जागा देणार आणि माझ्या जीवनाचं सोनं करणार हे निश्चित मनामध्ये ठरवलं आणि देवापुढे बसलेली आहे. श्रीमूर्त डोळ्यामध्ये साठवत होती. होटे गोसावी नावा एका भितरी विजय केले, ओटे आवरी आसन झाले आणि आऊशेही आली. सर्वज्ञ आता मध्ये आलेत. आऊसा माता सर्वज्ञांच्या समोर आल्या, ओट्यावरती सर्वज्ञ आसनस्थ झाले, आऊसा माता समोर बसल्या आणि सर्वज्ञांची श्रीमूर्ती बघू लागल्या. मग गोसावी आऊसा ते अवलोकिले. बस सर्वज्ञांची दृष्टी आपल्यावरती पडणंच गरजेचं आहे मंडळी. जोपर्यंत त्या देवाच्या कृपादृष्टीला, जोपर्यंत त्या देवाच्या नजरेला आपण प्राप्त होत नाही, ती योग्यता आपल्यामध्ये येत नाही, तोपर्यंत आपण अनाधिकारी असतो. हा अधिकार आपल्याला बळकट करण्यासाठी आपलं सातत्याने आपल्या प्रयत्नाची गरज असते. आऊसा माता या योग्यतेची झाली सर्वज्ञांच्या नजरेत तिने सामावं एवढी तिची ताकद होती. सर्वज्ञांनी कृपादृष्टीने आऊसा मातेकडे बघितलं आणि बघितल्याबरोबर स्थिती झाली. स्थिती होणं म्हणजे काय? कृत्रिम आनंद असतो का नैसर्गिक? हा परमेश्वराकडून प्राप्त झालेली असते. परंतु समाधी सुखाहून अनंत पटीच सुख ज्यामध्ये सामावलेलं असतं ती स्थिती आहे की जिथं माणूस स्वतःला स्वतःच स्वत्व विसरून जातो, स्वतःचा मीपणा विसरून जातो, स्वतःमध्ये असलेला राग द्वेष काम क्रोध जो काही आहे आपल्यामध्ये या सर्व गोष्टी विसरून जातो आणि फक्त आनंदच असतो तिथं. सुख नाही हा, सुखाची भाषा वेगळी, सुखाचे वाक्य वेगळेत. सुख हे तात्पुरतं येतं निघून जातं. दुःख मिश्रित सुख ते सुख बोलीजे आणि निरातिशय सुख तो आनंद बोलीजे. आणि मग हे सुख सुख नव्हतं, हे आनंद होता. आणि हा आनंद तात्पुरता आहे बर का? हा आनंद जर जीवनामध्ये प्राप्त करायचा असला तर आपल्याला परमेश्वराचं व्हावं लागतं. आनंद सुख नकोय म्हणून देवाला तुम्ही सुख मागवच नका. आपण देवापाशी जातो, देवा मला सुखात ठेव. कशाला रे बाबा सुखात? देवा मला आनंदात ठेव म्हणा. सुख काय करायचंय? सुख येतय सुख जातय बस. आणि तुम्ही सुख मागता म्हणजे तुम्ही नंतर लगेच दुःख ओढून घेताय. सुख संपणार आहे, आनंद संपतच नाही तो. असं सर्वज्ञांना सर्वज्ञांनी आऊसा मातेला त्या ठिकाणी स्थिती दिली आणि आता स्थितीचा आनंद भोगू लागल्या. तो सीमित असतो, त्याचा कालावधी ठरलेला असतो, 1-2-3 तासाचं अशा प्रकारे असलेला तो आनंद त्या ठिकाणी भोगला. ती स्थिती भोगली आणि गोसावी 5 कारणे प्रवर्तली आणि अशा प्रकारे स्थिती भोगीत बसलेली होती. तेवढ्यामध्ये आता पुढची लीळा आहे. तथा अनुसरण उपहार स्वीकारू. मग नावा एका स्थिती भंगली आणि गोसावी म्हणितले आऊआ देवी आता तुम्ही बिढाराशी जा. स्थिती भंगली आणि स्वामी म्हणतात तुम्ही जा आता बिढाराला. आता कसं वाटतं बरं? तुम्ही इथे एवढे लांबून हे हनुमंत खेड्यावरून लोक आले आणि एवढी लीला सांगितली, त्यांना म्हटलं तुम्ही आता घरी जा, कसं वाटन त्यांना? त्यांना समाधान तर वाटलं पाहिजे ना. पुढं आऊसा काय करते, लीळा म्हणजे असं असतं की चित्रीकरण असतं, पुढं काय घडते याची उत्सुकता ज्याला लागते त्याला लीळा समजते. आणि अशा प्रकारे आता आऊसाला सर्वज्ञ स्वामी म्हणतात आऊआ देवी जा आता बिढाराला जा निघा. आऊसी म्हणितले. फार हुशार होत्या बोलायला या, फार हुशार होत्या बोलायला. कुठे शिक्षण घेतलं होतं, कुठली डिग्री होती काही माहित नाहीये, पण हुशार होत्या बोलायला. आऊसा माता सर्वज्ञांना म्हणतात जी जी पृथ्वी पर्यटन केले. पर तोच प्रश्न, आता मी फिरून आले ना रे बाबा, किती फिरले किती फिरले. आता फिरल्यानंतर अजूनही तू बिढार दाखवतोस? कुठलं बिढार?
कोणाचं बिढार कुठं राखायचंय आणि माझं बिढार आता मला बिढारच नाही कुठं कुठं उकरंडे पुंजे भुरक सीता जन्म गेले काय प्रश्न आहे. देवाला बोलता यायचं बोलायचं जर शिकायचं असेल ना तर आऊसा माता अभ्यासा. देवाशी बोलता आलं पाहिजे ना. आपल्याला देवाशी बोलताच येत नाही. आपण बोलतो एक विडा ठेवतो बोलतो आपण बोलत नाही असं नाही. आपण पण बोलतो 20 रुपयाचा नारळ 10 रुपये त्याच्यावरती ठेवतो 2 पानं एक सुपारी देवाला बोलतो 30 रुपयामध्ये 30 रुपयाच्या विड्यामध्ये कोट्यावधीची इस्टेट मागतो. बोलतो ना आपण बोललेच राहतो बोलतो आपण देवासोबत. आपलं बोलणं असं आहे स्वार्थपराचं बोलणं आहे स्वार्थपर बोलणं आहे. बरं एकच नाही मागत पोराचं व्यवस्थित कर म्हणतो पुरीचं व्यवस्थित कर बरं इथं पण व्यवस्थित नाही तिकडे गेल्यावर पण व्यवस्थित कर तिकडचं पण जाव सासरच्या घरी तिकडचं इथं मागून घेतो आणि विडा एकच देवाला. देव विचार करत असेल काय काय देऊ कसं कसं देऊ. हा 20 रुपयात लग्न होतं होतं आणि देव करून देतात नाही का. आता 20 रुपयाचा नारळ असतो. आऊसा विचार करते देवाला म्हणते देवा उकरंडे पुंजे भुरक सीता जन्म गेले. अरे देवा तुला माहित नाही रे तू देव आहेस. देवाला काय माहिती रे. अरे मी अनंत जन्मामध्ये काय केलेलं आहे म्हणजे उकरंडे म्हणजे उखंडा पुंजे म्हणजे कचरा हा कचरा भुरक सीता माझा जन्म वायाला गेलेला आहे. बरोबर आहे का नाही. आपण देवतेच्या दारामध्ये जाऊन आलो म्हणजे आपण उकरंडे पुंजे भुरकसले का नाही. आपल्याला ठिकाण भेटलं का नाही भेटलं. स्वर्गात गेलो खाली आलो बस स्वर्गात गेल्यानंतर खाली येतो नाही येत. पुनरूपी जननम पुनरूपी मननम पुनरूपी जननम जठरे शरणम. अरे हे राहाडगडगड चालूच राहिलेलं आहे. स्वर्ग नकोय आपल्याला. त्या पलीकडं कैलासवासी म्हणतात नकोय कैलास आपल्याला. त्याही पलीकडं असलेला जे कैवल्यगड आहे ना तो कैवल्यगड प्राप्त करायचा असेल तर हे उकरंडे पुंजे भुरक सीता जन्म गेलेले देवा आता मला लागतच नाही. स्वर्ग नको कैलास नको मोक्ष नको. मला काय पाहिजे कैवल्यगड पाहिजे परमेश्वराची प्राप्ती पाहिजे देवा. आणि म्हणून जन्म वायाला गेले ना. सूत्रपाठामध्ये शेवटी आपल्याला पाहायला भेटतंय की ऐसी अनंते जन्मे वाया गेले मिळी ये जन्म दिदले मुळी ये जन्म दिदले शिवणी या दिदले रुबणी या दिदले आणि सर्वज्ञ साधन दात्याला फक्त एका जन्माची अपेक्षा आहे आपल्याकडून. काही लागत नाही देवाला. काय मागितले तुम्हाला देवाने. बस काहीच मागितलं नाही. परमेश्वराने या सृष्टीमध्ये अवतार घेतल्यानंतर या जीवाला काही मागितलं का. बरं तुम्ही देणार तरी काय आहे काय आपल्यापाशी. स्वामी आमच्या विडा उचलावी लागत नाही हो अजिबात लागत नाही. ते तुमचा भाव आहे तो तुम्ही भाव घेऊन जातात. तुम्ही भाव तसा समर्पण करू शकत नाही म्हणून कुठेतरी विडा उचलात समर्पण करावं लागतं ना. हा पूजा प्रसाद नाही दिला तर आपण पुढच्या गावाला जाऊन म्हणतो मागचा पुजारी काय खडूच आहे प्रसाद तुझा नाही म्हणतो का नाही आपण. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की उकरंडे पुंजे भुरक सीता जन्म गेले हे प्रभू माझे जन्म वायाला गेलेले आहेत आणि देवाला एका जन्माची अपेक्षा आहे. तू दाता मी तुला मागता असो निरंतर एकच जन्म तुझला देण्या व्हावा निर्धार प्रभूजी व्हावा निर्धार. एका जन्माची देवाला अपेक्षा आहे आणि तो एक जन्म देण्याचा औसाचा निर्धार आहे. औसा म्हणते कुठे मला बिढार दाखवतोस तू जा म्हणतोस दुसऱ्या घरी दुसरीकडे राहायला. नाही रे बाबा मी आता जाणार नाही. तव स्वप्ने विंजिया म्हणी तले तू गंगा तिराशी जाया मग तुझ परी सुशिधेला. हे देवा मी अशी पुंजे उकंडे भुरकसीत होते म्हणजे फिरत होते आणि हे फिरत असताना मी विंजेसणी देवतेच्या मंदिरामध्ये गेले त्या देवतेने मला देव दाखवलाय. विचार करा आपण काय म्हणतोत आपण ज्या आता काही कधी कधी अशा आता आपण त्या सोडवलं परंतु एकनिष्ठ भक्ती न करणाऱ्याला तुम्ही याचं उदाहरण देऊ शकता.
जे असे इकडं तिकडं जातात ना मिश्र भक्ती करतात, त्यांना तुम्ही सांगा की या आऊसा मातेला एका देवतेने परब्रह्म परमेश्वराकडे पाठवलेलं आहे, तिकडे तुम्ही का जातात? तुमचा बाप घरामध्ये बसलेला आहे ना, इकडे तिकडे कशाला फिरताय तुम्ही? त्यांना तुम्ही उदाहरण द्या या आऊसा मातेचं आणि समजून सांगा त्यांना. आऊसा माता म्हणते, त्या विंध्यासनी देवतेने मला सांगितलंय, तू गंगा तिरा राजा मित्र परीसू सिदेल तो मज परीसू सिद्धला, तो मला परीस देव आता भेटलेला आहे. आता के जाईजेल स्वामी जगन्नाथा, आता कुठे जाऊ रे देवा, कुठे आहे माझा ठिकाणा आहे का कुठे? बस तुला या जीवाचा परीस लावून सोनं करायचे की या जीवाला असंच गंजलेलं ठेवून काळीमा आणायची, तू ठरव. बस तुला काय करायचं ते तू कर. पण हे प्रभू, आता या श्री चरणापासीच माझे बिढार. काय म्हटली आऊसा? की हे स्वामी श्री जगन्नाथा, प्रभू श्री चक्रधराला आपल्या फक्त ह्या वाक्याची अपेक्षा आहे मंडळी. बस आपण हे वाक्य कधी देवाला अर्पण करत नाही, ही शब्दसेवा कधी परमेश्वराच्या श्रीचरणावरती या शब्दसेवेचं फूल आपण वाहत नाही की प्रभू तुझ्या श्रीचरणापाशी जागा दे मला, तुझ्या हृदयात नकोय, कुठे श्री चरणापाशी जागा दे. आऊसा माता पहिल्याच भेटीत सर्वज्ञांना म्हणतात की प्रभू तुझ्या चरणापाशी मला बिढार दे, तुझ्या चरणापाशी मला जागा दे. कुठे पाठवतोस रे? बिढार दुसरीकडे ठेवतोस माझं? नाही रे, मला दुसरीकडे राहायचंच नाही, मला राहायचं कुठे? फक्त तुझ्या श्री चरणापाशी राहायचंय. मी नेहमी एक उदाहरण देत असते प्रवचनामध्ये माझ्या, की एक दिवस सर्वज्ञांच्या गळ्यामध्ये घातलेला हार, फुल असतात, फुलांची माळा तयार केलेली असते, आणि ही फुलांची माळा सर्वज्ञांच्या गळ्यामध्ये घातलेली, रोज हा माळी सकाळी फुल विणायचा, माळ तयार करायचा आणि देवाच्या गळ्यामध्ये अर्पण करायचा. आजही असंच झालं. फुलांना माहीत असतं का आपल्याला उठल्यानंतर स्मशानभूमीत जायचंय, नवरदेवाच्या गळ्यात जायचंय का परमेश्वराच्या देवाच्या गळ्यात जायचंय? फुलांना माहीत नसतं. ते माळी ज्याच्याकडे जो जाईन तो त्याला फुलं देत असतो. मात्र माळ्याचं एक ठरलेलं होतं की उठल्यानंतर एक माळ विणायची आणि देवाच्या चरणी अर्पण करायची. आज माळी उठल्या, फुलं तयार केली, माळ तयार केली, सुंदर हार तयार केला आणि घेऊन निघालेला आहे. गडबडीत असल्यामुळं पिशवीतून काढताना फुलाची माळ, दोन चार फुलं सर्वज्ञांच्या मंदिराच्या पायरीवरती पडली आणि बाकीचे माळ देवाच्या गळ्यामध्ये पडले. माळी देवाच्या पाया पडला, माळी निघून गेला तिथून, मात्र देवाच्या पायरीवरती पडलेलं फूल त्या देवाच्या गळ्यातल्या माळीला बोलत होत. एकाच झाडामध्ये आपण आलोत, एकाच बागेमध्ये आपण फुललोत, एकाच माळ्याने आपली वाढवृद्धी केली. तुलाही तितकंच खत, मलाही तितकंच खत, तुलाही पाणी मिळालं, मलाही पाणी मिळालं, तुलाही तोडल्या गेलं, मलाही तोडल्या गेलं, तुला मात्र एका धाग्यात विणलं म्हणून तू माळेमध्ये विणल्या गेलास, मात्र मी विखुरल्या गेलेलो आहे. का रे अशी विभक्ती? का आहे रे अशी? तू देवाच्या गळ्यामध्ये गेलास, किती शोभून दिसतो रे तू. बरं असं आहे रे देवा, असं आहे रे की देवाच्या गळ्यामध्ये फक्त फुलं राहतात, देवावरचा विडावसर उतरला जातो. तुम्ही काहीही अर्पण करा, देवावरचं उचलून घेण्यात येतं विशेषावरचं, परंतु तुम्ही अर्पण केलेली फुलं ती संध्याकाळपर्यंत तिथेच असतात. बघ ना, तू देवाच्या गळ्यामध्ये आहे. काय रे, तर माझं भाग्य असं का? तू देवाच्या गळ्यात आणि मी देवाच्या पायरीवरती का? त्यावेळेस देवाच्या गळ्यामध्ये पडलेल्या फुलाने पायरीवरती फुलाला दिलेल्या फुलाला एक सुंदर उत्तर आहे मंडळी. तर म्हणतात ते फुल, म्हणतात त्या पायरीवरच्या फुलाला, अरे देवाच्या श्रीचरणापाशी जाण्यासाठी आधी पायरीच तर चढावी लागते ना, आधी पायरीच तर चढावी लागते ना. अरे ठीक आहे ना, पायरी तर तूही चढली, पायरी तर मीही चढली, मग आता पुढचं उत्तर त्या फुलाने दिलेलं अतिशय महत्वाचं आहे. ते फुल त्या पायरीवरच्या फुलाला म्हणतं की हे बघ,
पायरी तर तूही चढली, पायरी तर मी पण चढलो, पण तुझी जागा देवाच्या पायरीपाशी आणि माझी जागा देवाच्या गळ्यात येण्यासाठी, प्रत्येक देवाच्या गळ्यात पडण्यासाठी प्रत्येक भक्ताने हृदयाला टोचून घ्यावं लागतं. ते मी टोचून घेतलेलं आहे, म्हणून मी देवाच्या गळ्यात आणि तू देवाच्या चरणात. बस आपल्याला देवाच्या चरणापाशी जायचं. देवाच्या चरणापाशी आपण गेलो ना, मग भगवंत आपल्याला हृदयामध्ये निश्चितच घेतील. देवाने आपल्याला ते अभिवचन देऊन टाकलंय की पश्चात जरी उठी जे परमेश्वर का डोके असे म्हणले नाही ना, असं म्हटलेच नाही. त्यांना माहिती हे डोकं काही कामाचं नाहीये. परमेश्वर आपल्याला सांगितलेलं आहे आणि देव आपल्याला हृदयामध्ये घेतात, पण त्यासाठी आपल्याला हे आऊसा मातेसारखं देवाच्या चरणापाशी बिढार घ्यावं लागल. आणि आऊसाने हे ठरवलं आणि देवाच्या चरणापाशी बिढार केलेला आहे. सर्वज्ञे म्हणितले आऊआ देवी. आता स्वामी बोलायला लागले, आता आऊसाचे वाक्य संपले. आमचे सर्वज्ञ म्हणतात बघा ना, आमचे स्वामी पण आऊसाला बोलत असताना काय उद्गार आहेत आमच्या सर्वज्ञांचे. काय म्हणत होते? आऊआ देवी. पुढे नायका असं सर्वज्ञांनी प्रासादिक नाव ठेवलेलं आहे, पण प्रथम भेटीमध्ये आऊआ देवी म्हणतात. आऊआ देवी धाकुटीची दसे पृथ्वी पर्यटन का केले. एवढ्या कोमळ वयाच्या तुम्ही, साधारण 20-22 वर्षाचं वय, इतक्या कमी वयामध्ये तुम्ही पृथ्वी पर्यटन का केलं? एक स्त्रीने आपल्या संसाराची जबाबदारी करून अर्ध आयुष्य प्रपंचामध्ये घातल्यानंतर मग त्याग करायचा असतो, तुम्ही इतक्या लवकर कस काय का बरं केलं असं तुम्ही? आणि आऊशे सांगो लागली, जीजी स्वामी जगन्नाथा, मी दीक्षिताची कन्या उपासनीयांची सून. साधी नव्हती मी, हा ब्राह्मण घरामधली आहे, दीक्षितांची कन्या आहे, दिल त्या घरी उपासनीयांची सून होते मी. आणि माझ्यावर येतो होता तो माझी घरात सत्ता होती. माझा जोपर्यंत पती राज होता तोपर्यंत माझी घरात, नंतर का बरं नसते असं मी तुम्हाला विचारते बरं का, नंतर का नसते? हा सर्व आपलंच असतं ना, मग आता का नाही येऊन गेल म्हणून लगेच तुमचा हक्क संपला का? बरं झालं तो हक्क संपतो म्हणून तुम्ही मार्गात येतात, नाही तर कोणी आलं एक पुत्र झाला मग वरे तू सरला. जी जी स्वामी जगन्नाथा मी पुराणी बैसे आणि भागवत ऐके. मग ती देवाला सांगते की माझा वरे तू सरला, मला एक मुलगा होता आणि मी मात्र पुराण ऐकायला जायचे. आणि पुराण ऐकायला गेल्यानंतर तेने करोनी मज द्वापारीची श्री कृष्णावरी बुद्धी वैसली. काय म्हटली ती? की द्वापार युगातला भागवतामध्ये सांगितलेला जो श्रीकृष्ण भगवंत आहे तो श्रीकृष्ण मला आता आवडायला लागला होता. बस महादाईसा सुद्धा पुराण ऐकूनच आमच्या सर्वज्ञांकडे आलेले आहेत. महादाईसा सुद्धा, माईम भट्टाने सुद्धा 6 शास्त्रामध्ये त्याचा त्या 18 पुराणामध्ये श्रीकृष्ण भगवंतच ऐकलेला होता. लीळा चरित्रामध्ये आलेलं एक एक पात्र श्रीकृष्ण भगवंताला ऐकून हे सत्य आहे का नाही आमच्या सर्वज्ञांकडे विचारायला येत होते. त्या अगोदर ते श्रीकृष्ण ऐकलेला होता, म्हणजे देवा मी ऐकलेला होता. म्हणजे कुठला? म्हणजे द्वापार युगातला कृष्ण ऐकला होता. हा जानोपाद्यपण हो. तव एक मी पुरा तव एक ओदिशी झाड कवी एकू आला तेने श्रीकृष्णाचे गीत गायले. मग एक दिवस माझ्या दारामध्ये एक जोगी आला आणि त्याने कृष्ण झाड कवी, म्हणजे तुम्हाला आत्ता बघायला भेटत नाही, पूर्वीच्या काळामध्ये सकाळी उठलं की वासुदेव यायचा दारामध्ये आणि तो वासुदेव फक्त श्रीकृष्ण भगवंताचे गीत गायचा. आजकालचा गीत वेगळे झालेले आहेत, तसं काही नव्हतं. आणि त्या काळामध्ये ते गीत त्यांनी म्हटलं मला खूप आवडलं. ज्याची ज्याच्यावरती भक्ती असते ते ऐकल्यानंतर त्याला समाधान वाटत असतं. मी ते गीत ऐकलं, मला समाधान वाटलं आणि मग कुणाचंही गीत असू द्या, कुठलंही ज्ञान असू द्या, हे फुकट घ्यायचं नसतं. मग तिने विचार केला की याने इतकं सुंदर गीत गायलेलं आहे, आपण हे फुकट ऐकलं, कृष्ण भगवंताचं गीत आहे, याचा मोबदला तर काहीतरी दिलाच पाहिजे का? नाही, आमचे सर्वज्ञांनी गीत ऐकलं आणि त्या ठिकाणी द्यायला लावलं का नाही? बाई साला पुढवा टोवारी चुवून दिला, द्या म्हणे बाई हे गीत गायलेलं आहे, त्यांना काहीतरी द्यावं लागतं. आणि सर्वज्ञांनी सुद्धा ते दिलेलं आहे. या ठिकाणी आऊसाने विचार केला मग तयासी मी आज सुपभरी गहू दिदले
ते पुत्रे ऐकिले आणि तो कोपला. मी सुब्बर गहू दिले आणि ते माझ्या मुलाने ऐकलं आणि मुलगा माझा रागवला. हो तयासी तू आसुप भरी गहू सुधले तरी घरा घरीची व्यवस्था पुरी की तरी आता घरीची स्थिती सरली की. वा वा म्हणे चांगलीस तू करण्यासारखी दान करायला निघालीस. अग आई जर असं दान करत राहिली तर घर चालल कसं आपलं. आणि या शब्दावरती एका शब्दावरती घर सोडलं. आता पोरग किती म्हटलं मार्गात जा तरी आई जात नाही. किती रागवली तरी ही नाही नाही माझं बाळ आहे ते बोलणारच आहे माझंच पोरग आहे म्हणतो आपण आणि परत घरामध्ये थांबतो. किती झिडकारलं तरी बघा आऊसा मातेचा या एका वाक्याचा आदर्श घेण्यासारखा आहे. एकच शब्द पोरग बोललं आणि बस एका क्षणात घराचा त्याग केलेला आहे. याला म्हणतात त्याग, याला म्हणतात देवाला देणे जन्म. एक घराचा विचार न करता क्षणात घराचा त्याग ज्या स्त्रीला करता येतो स्त्रिया त्या स्त्रीला खऱ्या अर्थाने धर्म सुद्धा साधला जातो आणि त्या धर्माचा शेवटही होतो देव त्यांचाच होत असतो. या ठिकाणी आऊसा म्हणते मी ऐकलं आणि इतुले निम्या म्हणितले अरे इतुले दिस माझी सत्ता होती आता तुझी सत्ता झाली का रे. इतक्या दिवस माझी होती माझं चुकलं रे बाळा. माझ्या लक्षात नाही आलं की इथून पुढची सत्ता ही मुलाच्या हातामध्ये असते. ठीक आहे बाबा इथून पुढे तुझी सत्ता नाही येणे घरे मज साड. या घराची मला गरज नाही आहे ना. आपण परत परत धरून बसतो त्या घराला परत परत चोंबळत बसतो घराला. कधी कधी असं पाहिजे घराने तुम्हाला सोडावं का तुम्ही घर सोडावं. बघा बरं विचार करा अजून अजून विचार करा कोणी कोणाला सोडायचंय. घराने तुम्हाला सोडलं पाहिजे का तुम्ही घर सोडलं पाहिजे. कोण बोललं काय काय काय. ओके बरोबर घराने तुम्हाला सोडलं पाहिजे. असं कस काय बरं त्याग निर्माण हा हा. आऊ सांगला काय झालं होतं घरातल्या सोडून दिलच. तुमचे प्रयत्न ठीक आहेत परंतु कसं आहे घराने सोडलं की त्यागाची भूमिका निर्माण होते. तोपर्यंत निर्माण होत नाही होत तशी भूमिका. हे फक्त बोधवंत करू शकतो. बर का घर कधी सोडू शकता आपण जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने बोधवंत होसाल. शारी पदार्थाची तुम्हाला खऱ्या अर्थाने ओळख निर्माण होईल त्यावेळेस तुम्हाला घर धरून ठेवत असतं तुम्ही घराला सोडत असता. ज्यावेळेस तुम्हाला या गोष्टीची जाणीव नसेल त्यावेळेस तुम्हाला घराने सोडलेलं पाहिजे. आणि मार्गामध्ये बरीच मंडळी अशी आहे की त्यांना घराने सोडून दिले म्हणून मार्गामध्ये आले. तिथे इतके सहजासहजी मार्गामध्ये येऊ शकत नाही. आ तुमचा प्रयत्न तुमचं सातत्य तुमचा अधिकार हा जर फळाला आलेला असेल तर ती गोष्ट कदाचित साध्य होऊ शकते. परंतु सहजासहजी घराने सोडलेली माणसं लवकर अनुसरतात का तर त्यांना घरामध्ये प्रवेश नसतो. त्यांना घरामध्ये प्रेम नसतं. मग घरामध्ये स्नेह घरामध्ये प्रेम घरामध्ये माया ममता जर भेटलीच नाही तर साहजिकच आपल्यामध्ये त्यागाची भूमिका निर्माण होती. आणि मग आपण म्हणतो हे घर कोणाचं हे दार कोणाचं हा प्रपंच कोणाचा हा संसार कोणाचा. कधी जेव्हा घर आपल्याला स्वीकारत नाही त्यावेळेस म्हणतो. आणि हे सगळं जर घरामध्ये भेटलं तर आपण घर सोडू का नाही सोडू शकत आपण. मग प्रपंच आणि घर असं आहे की तिथं तुम्ही एक प्रश्न मिटल्यानंतर तयारी करताय. एवढं सगळं मिटलं ना आता आपण मार्गात जाऊया. एक प्रश्न संसाराचा मिटवायला गेल्यानंतर पाच प्रश्न निर्माण होत असतात. नाही मिटले आता तुम्ही पाच प्रश्न सोडवायचा विचार करता. पाच प्रश्न सोडले ना आता आपण मार्गामध्ये जाऊया. परत पाच प्रश्न सोडवत असताना दहा प्रश्न निर्माण होतात. प्रपंच संसार म्हणजे प्रश्नचिन्ह आहे परमार्थ त्याचं उत्तर आहे.
या प्रश्नचिन्हातून जर तुम्हाला बाजू लावायचं असताना परमार्थामध्ये, तर औसाचा आदर्श घेण्यासारखा आहे. औसाला या ठिकाणी या मुलाने दिलेलं उत्तर तिच्या जीवनाचं सार्थक ठरलं. आणि औसाने आता म्हणते, देवाला सांगते की म्हणूनही मी तैसीची निघाली जी, म्हणून मी देवा आता निघालेली आहे. मग नाथ पंथाशी गेली आहे, मग जोगी मग उपदेश दीक्षा दिली, मग मी नाथपंत स्वीकार केला, त्यांनी मला नाथपंथाची दीक्षा दिली आणि आता मी नाथपंथाची जोगीन होऊन राहू लागले. तव तो म्हणे ती म्हणितले जी जी स्वामी जगन्नाथा. आता ही औसा दिसायला सुंदर होती, कमी वयाची होती, म्हणून त्या नाथपंथामध्ये तिचं जगणं मुश्किल होऊ लागलं. तिच्या दिसणाऱ्या सुंदरतेवरती, तिच्या स्त्रीत्वावरती संकट येऊ लागले. मला तर या स्त्रीत्वाला धक्का पोहोचू द्यायचा नाही, म्हणून ती नाथपंथातून बाजूला निघाली. आता एकटी परिभ्रमण करू लागली, डांगरेचा लागली. मग गोसावी, मग जी जी मज स्वप्न दिसले. म्हणजे काय दिसलं स्वप्न? म्हणे तू गंगा तीराशी जाय, मग तुझं परिसूशी देल. आणि मग मी तो परीस भेटण्यासाठी देवा गंगा तीराला आलेली आहे. गोसावी तया ते बिधारू पुशिले. म्हणे तुम्ही मोकळ्यास आल्या का? म्हणे जीजी आलेली आहे ना, मी सोबत आणलेलं आहे. म्हणे काय आहे? तीही सांगितले जीजी कुंभाराची शाळेची मात्रा ठेवली असे. म्हणे काऊळ गावला, कुंभाराच्या त्या गल्लीमध्ये, त्या शाळेमध्ये, पट्टी शाळेमध्ये मी माझं सामान ठेवलेलं आहे. आणि ते सामान असंच ठेवलं का? नाही जी जी. मग गोसावी मंडळी का ते मात्रा अनुधाडी रे, सर्वज्ञ म्हणितले मंडळी का जा, यांची मात्रा घेऊन या. मग स्वामी नाथोबासांना म्हणतात, जा औसाची मात्रा घेऊन या. नाथोबा गेले मात्रा घेऊ रिगाले. नाथोबा गेले औसाच्या त्या बिढाराला, नाथो हात लावणार नाथोबा, तेव्हा सुना झोंबो लागला. बघा काय कुत्रा हुशार होता, तो डांगरेश धावला नाथोबावरती आणि नाथोबा घाबरले. देवाचा भक्त एका डांगरेशाला घाबरला, मात्रा तिथंच ठेवली आणि परत जोगेश्वरीला आला. नाही कुत्रं काय साधन नाहीये, कारण ते कोणाचं होतं? औसाचं. आणि ते भी आले मागो ते गोसाव्यापाशी आले, सांगितले जी जी तेथ याचा सुना असे तो आणून दी, सर्वज्ञ म्हणितले नायका तेथ कवन असे. आता सर्वज्ञांनी या ठिकाणी औसाचं नायका असं नाव ठेवलं. नायक म्हणजे पुरुष, नायक म्हणजे अवघ्याचा मुख्य, नायक म्हणजे जसा पाईक असतो त्या पाईकामध्ये एक मुदगल असतो, मुख्य असतो त्या अवघ्या अधिकाऱ्यांचा. तशा तुम्ही एवढ्या मोठ्या नाथपंथामध्ये राहत असताना तुम्ही तुमची त्या ठिकाणी पुरुषत्वाने राहिल्या आणि तुमचं स्त्रीत्व भंगू दिलं नाही, म्हणून तुम्ही नायक आहात. आणि सर्वज्ञांनी त्या ठिकाणी नायक म्हटलं. नायका तिथं कोण आहे की ज्यांनी तुमची मात्रा उचलू दिली नाही, बिढाळाला हात लावू दिला नाही, असं कोण आहे तिथं? जी जी स्वामी जगन्नाथ तेथ सुना असे. म्हणे माझा कुत्रा आहे तिथं. सर्वज्ञ म्हणितले तया शमदाने पाठवा, मग आऊसी आपला दंडू दिसला. म्हणजे तुमची ओळख नाथोबापाशी काहीतरी द्या की कळण की औसाने बिढार घेऊन तिथं बोलवलेला आहे. मग औसाने आपला दंडू दिसला, मग औसाने आपली काठी त्या नाथोबासांकडे दिली आणि तयाचे नाव सांगितले. औसे म्हणितले आईसे म्हणा डांगुरे या चाला. म्हणजे जा रे तिथं जाऊन असं म्हण, त्याचं नाव डांगरेश आहे आणि त्या डांगरेशाला तू म्हण डांगुरेया चला, तुला औसा देवीनं बोलवलेलं आहे. असं म्हटल्यानंतरच तो तिथं येईल. आता कुत्र बैमान का इमान ठरवा. आपण म्हणतो कुत्र बैमान असत, कसं ओ बैमान नाही ओ, माणसाची जात बैमान आहे, कुत्र बैमान नाही, ते इमानी आहे. म्हणून चिंतनजनक बाबा म्हणतात, मला वाटते तुला नमावे डांगरेश राजा.
मला वाटते तुला नमावे डांगरेश राजा, माणूस पण हे आडवे आले नमी तो करकंजा, माणूस पण हे आडवे आले नमी तो करकंजा, माणूस पण आडवं येत नाही तर खरा वंदनीय तू आहेस तुला देव कळाला, देवाची भेट घेण्याची तुला कळाली, देवाचा प्रसाद खावा तुला कळाला, देवाशिवाय जगणं व्यर्थ आहे तुला कळालं म्हणून तू मरून गेलास। हा डांगरेश पहिल्याच भेटीमध्ये आऊसाने स्वतःच्या जीवनाचं सोनं तर केलंच, पण डांगरेशाचं पशु येऊन दिला जाऊन सुद्धा खऱ्या अर्थाने सोनं जर कोणाचं झालं असेल ते डांगरेशाचं झालं। तो विरह सहन नाही करू शकला, आपण देवाशिवाय जगतोत, देवाशिवाय वावरतोत, देवाशिवाय जगणं खऱ्या अर्थाने कुत्र्यापेक्षा आपली गत काय होईल सांगता येणार नाही, पण तरी आपण जगतोत नाही सांगता येणार। हा स्वामी म्हणले तुमच्यापेक्षा कुत्र चांगलं। मग सर्वज्ञ म्हणितले तुमते आऊसी तेथ बोलाविले असे, मग नाथोबा ये म्हणितले गेले नाथोबा आणि सांगितलं डांगुरेया चला तुम्हाला आऊआ देवीने बोलावलेलं आहे, आमच्या सर्वज्ञांनी बोलावलंय, आता आऊआ देवीने बोलावलं, आऊसा देवीची काठी बघितली, डांगरेशाला कळालं हा माझ्या मालकिनीचा निरोप आहे, अशा माझ्या मालकिनीचा निरोप आहे, आता डांगरेश निघाला नातोबाच्या सोबत। सरीशे डांगरेश आले तयाचा वर्ण पिंगा काळा, गोसावी आंत्री चरणा भोवंते भोवी नले। आलं डांगरेश आणि काय केलं, आल्याबरोबर सर्वज्ञांच्या श्रीचरणाभोवती फिरलेला आहे डांगरेश। या डांगरेशाचा सुद्धा आदर्श जीवनामध्ये उतरवण्यासारखा आहे। सुख साधनाने देव प्रसन्न होत नाही, सुख साधनाने देव पावत नाही, आपण गाडीत बसतो जात बसतो की नाही, देवाच्या पायरीपर्यंत आपली गाडी जाते, पायरीपाशी आपण उतरतो, मग चपला काढतो, मग विडावसर घेतो, मग देवाच्या मंदिराच्या पायऱ्या चढतो, आपल्याला घाई असते पुढच्या मंदिरात जायचं असतं, पुढच्या गावाला जायचं असतं, आपण तितक्याच घाईने विडा वाहतो आणि तितक्याच तत्परतेनं माघारी फिरतो, आपल्याला डांगरेशासारखं देवाकडे जाता येते का बघा, नाही जाता येत। आता डांगरेश देवाच्या जवळ गेला, श्रीचरणाच्या भोवती डांगरेश फिरू लागला, का बरं फिरत होता कि मला देव भेटलेला आहे, प्रदक्षिणा घालत होता, प्रदक्षिणा घातला आणि कुकू केले, कुकू केले म्हणजे सर्वज्ञांना मी तर बोलू शकत नाही परंतु कुकू शब्दामध्ये नमस्कार आहे, कुकू शब्दामध्ये दंडवत आहे, कुकू शब्दामध्ये साष्टांग दंडवत आहे आणि साष्टांग दंडवत त्या ठिकाणी डांगरेशाने घातला आणि श्रीचरणा पुढा वैसले, श्रीचरणाच्या पुढे डांगरेश आता येऊन बसलेला आहे आणि गोसावी तया ते श्री करे स्पर्शिले। बस सर्वज्ञांच्या स्पर्शाला पात्र व्हावी अशी पात्रता डांगरेशाची आहे। देवाच्या आपल्याला देवाच्या एकतर सर्वज्ञांची नजर, सर्वज्ञांची कृपादृष्टी आपल्यावरती यावी, या कृपादृष्टीला पात्र व्हावं का सर्वज्ञांच्या स्पर्शाला पात्र व्हावं, दोनही पात्र या पात्र या लिळेमध्ये पाहायला भेटतात आपल्याला। एकतर देवाच्या कृपादृष्टीला पात्र व्हावं नाहीतर देवाच्या स्पर्शाला पात्र व्हावं। देवाचा स्पर्श झाला तरी सुख आहे मंडळी, तरी आनंद आहे, आणि देवाची कृपादृष्टीला जरी आपण पात्र झालो तरी आपला या जन्मातून तर आपण मुक्त झालोच झालो, पण इहलोकातून आपलं सुख संपून परलोकी जाण्याचा रस्ता परमेश्वराच्या कृपादृष्टीला पात्र झाल्यानंतरच मिळतो, तोपर्यंत मिळत नाही। आऊसा सर्वज्ञांच्या कृपादृष्टीला पात्र झाल्या तर आऊ डांगरेश सर्वज्ञांच्या स्पर्शाला पात्र झालेला होता। अशा प्रकारचे ही दोन पात्र या लीळा चिंतनातून आपण या ठिकाणी बघितलेली आहेत। पुढे खूप मोठी लीळा आहे, जेव्हा केव्हा पुन्हा या संधीचा योग येईल, तुमची आमची भेट होईल, तेव्हा आपण निश्चितच या लीळांचं चिंतन करूया। पुढे ही आऊसा थोडक्यात ह्या आऊसाकडे बघायचं ठरलं तर मी जेव्हा आऊसा सांगायची ठरवली आणि आऊसांच्या लीळांचं चिंतन करायचं ठरवलं 4 महिने लागले मंडळी, किती 4, दररोज पाऊण तास आऊसा मातीच्या लिळेचं चिंतन करत होतो तरी आऊसा मातीच्या लिळा संपत नव्हत्या। एवढी थोर पात्र असलेली, एवढी महान विदुषी, एवढी तपस्वी असलेली आऊसा सर्वज्ञांना काय मागतीये, भिक्षेला गेली, मस्तपैकी मांडे आले होते भिक्षेला, धुळे जिल्ह्यातली होती, मला आत्ता कळलं म्हणून तिला मांडे आवडत होते।
मग ही आऊसेला भिक्षेला गेली, तिला मांडा भिक्षेला आलं, पण त्याच्यासोबत तूप नव्हतं, दूध नव्हतं. आणि सर्वज्ञांना म्हणते, देवा मला कवडे द्या ना, मला दूध आणायचंय विकत. हे वेदवंताचं लक्षण आहे, बोधवंत देवाला मागत नसतो. परंतु तिचं ते लढिवाळपणाने मागणं सर्वज्ञांना सुद्धा आवडलं. नागदेवाचारी विचार करतात, देवाला पैसे मागायचे असतात का? देवाला द्यायचं असतं. ही वेडी आऊस आहे, ही सर्वज्ञांना पैसे मागते दूध मागा आणण्यासाठी. हिने खावं ना आलेली भिक्षा, जसं तसं देवाने सांगितलं पात्री पडलेलं खायचं, आणि देवालाच भिक्षा मागते, देवा मला पैसे द्या. तू गपरे म्हणे, तुला काही कळतच नाही रे म्हणे, तू नेहमी माझ्या मध्ये मध्ये जास्त करतो म्हणे. मी देवासोबत बोलते ना, बोलत ना मला देवासोबत, तू मध्ये मध्ये नको करत जाऊ. जेव्हा माझा देवाचा संवाद चालतो ना, तू मध्ये नाही बोलायचं. खाऊ देणारे म्हणे मला. अरे देवा, जर मला देवाला मागायचं नाही तर मागायचं कुणाला? बघा ना किती विडी आहे. पण वेडं बोलणं सुद्धा आमचे सर्वज्ञ म्हणतात, पुरी अहुवेचे वेडच वेडच बोलणे, परी ब्रह्माधिका पुरे. हा, वेडं वेडं बोलणं आहे, पण अष्टादश पुराणाला ते वाक्य तिथं जाऊन मिळत होतं, एवढी वाच्या ताकद वाक्यामध्ये ताकद होती. आणि आहुसा मातेव सर्वज्ञ प्रसन्न आहेत, प्रसन्न आहेत. तीन वेळा रुसून गेल्या आऊसा माता, एक नाही दोन नाही, कारण स्वाभिमानी माणसं रुसून जातात, निराभिमानी जात नाहीत. ही स्वाभिमानी होती, रुसून गेले. आणि या दयाचा दयाघन सर्वज्ञ आऊसाचा जगन्नाथ आऊसा मातेला आणायला गेलाय, आणायला गेलाय. रुसल्यानंतर तिचं रुसणं सर्वज्ञांनी घालवलं, तिला बुजावलंय, समजावलंय. हो, लीळाचरित्रामधल्या आऊसाला सर्वज्ञ आणायला जातात असं कधी घडतं का? देव समजायला यावं एवढी पात्रता त्या माऊलीची आहे. एवढंच नाही, एका अवताराची आवडती असं काही नाहीये. गोविंद प्रभू चरित्रातली आऊसा पहा तुम्ही, माझ्या त्या ऑडिओ मध्ये ती मी गोविंद प्रभू चरित्रातली आऊसा पण सांगितलेली आहे की ही आऊसा सर्वज्ञांच्या सन्निधानामध्ये होती. आमचे स्वामी उत्तरापंथी गेल्यानंतर नागदेवाचार्य म्हणतात, चल ना आपण जाऊ गंगातीराचे स्थान नमस्करायला. तू गंगातीरात आली होती, देव तुला गंगातीरालाच भेटला ना, चल. नाही रे बाबा म्हणे, मला नाही यायचं तिकडं. म्हणे का? म्हणे चक्र स्वामी विन अवघा गंगातीर, तांबा जळता जळ तू असे, मी नाही ये रे बा नागना तुची जाये. बस या गंगातीराला परत आली नाही, गंगातीराला भेट दिली नाही. का तर माझा स्वामी ज्या दिवशी गेला त्या दिवशी त्या गंगातीराला जाण्यात अर्थ नाही. हे कोणाला कळलं? आऊसाला कळलंय. कारण त्या ठिकाणी अवघी रहाटी तांबा जळता जळतू असे, तांब्यासारखा आग लागलेली त्या गंगातीराला. मला नाही यायचं रे बाबा, मी येणार नाहीये. आणि हीच आऊसा सर्वज्ञ राहुळ माय राहुळ बाप शिवप्रभू बाबाला रोज कानवला करायची, करंजी करायची. माईम भट्टासारखा विद्वान आचार्य त्या ठिकाणी आऊसाला म्हणतो, तू करंजी देऊ नको, तुझा कानवला देऊ नको, कारण तुझा कानवला खाल्ल्यानंतर राहुळ आरोगणा कमी करतात. ठीक आहे म्हणे, नाही देणार म्हणे. ती अशी म्हणजे हे नव्हती, विनंती करावी, देवाजवळ जावं, प्रार्थना करावी, असं नव्हतं तिच्या पशी. नाही देणार तर नाही देणार. आता मात्र कानवला गेला नाही. शिवप्रभू बाबा राजमठामध्ये वाट बघत होते, कोणाची? आऊसाच्या करंजीची वाट बघत होते. काय पात्रता या स्त्रीची! देवाने भक्ताच्या आरोगणेची वाट बघावी. इथं एक शीत संपादल्यानंतर मेरू संपादल्याचं गोमट साधकाच्या ठिकाणी लागतंय. तर सर्वज्ञ राहुळ माय राहुळ बाप ईश्वर अवतार काय मागत होते? आऊसाच्या कानोल्याची वाट बघत होते, चक्र मारत होते. कधी येणार आहे आव्वा देवी, कधी येणार आहे आव्वा देवी? कोणाच्याच लक्षात येईना आज घडलाय काय. शिवप्रभू बाबा आरोगणा का करत नाहीत? प्रत्येकाला प्रश्न पडला होता. आणि आचार्य आमचे हुशार होते. आचार्य म्हटले, कुणी काय केलं, कुणी काय केलं? प्रत्येकाला विचारलं, कोणाच्या मनात काही आलं का? म्हणे कोणाच्या मनात काही आलंच नाही. माहीम भट्टांना विचारलं, माहीम भट्टो तुम्ही काही केले? मी जीजी मी असं म्हटलो म्हणे की रोजच आऊसा कानवला आणते आणि शिवप्रभू बाबा कमी आरोगणा करतात, म्हणून मी आऊसाला सांगितलं तू आज कानवला आणू नको. अरे कोणाच्या क्रियेच्या कशाला आड येतो रे बाबा, कोणाच्या क्रियेच्या कशाला आड येतोस? जा आता त्या आऊसाला दंडवत घाल आणि आऊसाला म्हणावं, जोपर्यंत तू कानवला आणत नाही ना तोपर्यंत ईश्वर आरोगणाच करत नाही. जा आता माहीम भट्ट. बघा या लीळाचरित्राचा एक लेखक विद्वान पंडित श
शहाशास्त्र 18 पुराण ज्याच्या पुढे फिक्के पडले ती आऊसा मोठी झाली. आता मोठी झाली आऊसा, अरे गेले दंडवत घातला माईम बट्ट्याने. आव्हा देवी काही कर पण चल ना, तुझा करणव लागेल. नाही अरे बा मी नाही म्हणे, मी येणार नाही म्हणे. अगं आऊस चल ग, तुझ्यासाठी ऐश्वर आरोगणा करत नाही, तुला यावंच लागणार आहे. आणि आता आऊसाने पटकन डब्यामध्ये कानवला घेतला आणि सर्वज्ञांच्या भेटीला निघाली. करंजी बघितल्याबरोबर, कानवला बघितल्याबरोबर राऊळबा प्रसन्न झाले. आणि त्या ठिकाणी सर्वज्ञाने प्रसन्न होऊन तो कानवला स्वीकार केलेला आहे. एक नाही, दोन नाही, तीन नाही, 6 महिने आऊसाचा कानवला राऊळबा सर्वज्ञांनी स्वीकार केला. हो मंडळी, एक कानवला सर्वज्ञांनी एक घास स्वीकार करावं आणि आपल्याला ज्ञानाप्रेमाचा अधिकार निष्पन्न करावं. त्या सर्वज्ञांनी आऊसाचा 6 महिने कानवला स्वीकार केला. एवढ्या थोर कणवीची होती आऊसा. एका अवताराची नव्हती, आवडीची दोन्ही अवताराच्या प्रसन्नतेची ही थोर विदुषी आहे. आणि म्हणून या आऊसाला शतशहा शतशहा नमन करावं. अशी ही थोर असलेली आऊसा आज आपणा सर्वांपुढे सांगण्याचा योग या सत्संगाच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. या आऊसाला झालेली ही लीळा त्या आऊसा मातेच्या आणि सर्वज्ञांच्या चरणी अर्पण करते. थोडा तरी आदर्श माझ्या जीवनामध्ये आऊसा मातेचा यावा अशी प्रभू राहायला विनंती करते की हे प्रभू माझं सुद्धा असंच आहे. पृथ्वी पर्यटन करत करत माझे अनंत जन्म वायाला गेलेले आहेत. आता तरी या जन्माचा प्रभू स्वीकार कर. जन्म देण्यापेक्षा ईश्वराने स्वीकार करणं जास्त महत्वाचं आहे. आणि सर्वज्ञा श्री चक्रधराराया प्रभू या जन्माचा स्वीकार करा. आणि आऊसासारखं मला सुद्धा तुझ्या चरणापाशी बिढार दे. मला सुद्धा तुझ्या श्री चरणापाशी बिढार दे. सर्वज्ञ श्री चक्रधर.